माऊली रामकृष्ण हरी. मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. बघा, आता भरपूर दिवस ताप असेल किंवा भरपूर काय वेगवेगळ्या समस्या असतात, मग वेगवेगळे आजार चालू होतात. आमच्याकडे जेव्हा रुग्ण येतो त्यावेळेला आम्ही मग तपासणी करता करता बरेच लोक सांगतात, बघा आज पण काही जुनी आपली वयस्कर माणसं सांगतात, अहो ह्याच्या शरीरात कडकीच भरपूर आहे. तर ह्याची कडकी तुम्ही घालवा, तोपर्यंत ही काय त्याची तब्येत काय सुधारत नाही, तोपर्यंत त्याचं काय शरीर काय सुधारणार नाही. तर कडकी असणं हा प्रकार, या अनुषंगाने बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच लोकांना हा कडकी हा प्रकार माहीत नसतो. भरपूर कसं असतं, भरपूर दिवस ताप असेल किंवा भरपूर दिवस तुमच्या अंगात उष्णता मुरली, भरपूर दिवस ताप असेल किंवा खूप जुना आजार म्हणजे आजार खूप दिवस असेल, मग त्याचा कसं असतं, मग वेगवेगळे उपाय केले जातात. मग ती कडकी अंगात मुरते बघा, त्या कडकीवरती ती कडकी जेव्हा घालवली जाईल त्याच वेळेला आपलं शरीर चांगल्या पद्धतीने होत असतं. शरीरातील कडकी घालवण्यासाठी काय काय उपाययोजना करायचे. आता बघा, माणसं बघा बरीचशी काय काय लोक म्हणतात, बघा ही भरपूर म्हणजे आजार झाला आणि तब्येत बारीक झाली, परंतु नंतर काही त्याची तब्येतच सुधारली नाही. तर तब्येत सुधारण्यासाठी, शरीरातील कडकी कमी करण्यासाठी, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्यास तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा हा निश्चित होणार आहे. बरं, आता कडकीची तुम्हाला 2-3 कारणं सांगितली, अजून काय कारण सांगतो. शरीरात जर पित्त वाढलं भयंकर प्रमाणात तरी तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. शरीरात जर उष्णता वाढली तरी सुद्धा तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. जास्त तुम्ही रागराग करताय, जास्त तापटपणा करताय, जास्त क्रोधितपणा करताय, जास्त मनाला त्रास करून घेताय, त्याचा सुद्धा तुम्हाला शरीराला त्रास होत असतो. ह्याही गोष्टी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं असतं. बऱ्याच माता भगिनी बघा थोड्याशा तापट स्वभावाच्या असतात. तर तापट स्वभाव मग कारण जेव्हा आम्ही जाणून घेतो कुठलं कारण असेल, बघा आता कसं असतं की शिळं माणसांची कसं असतं, शिळं बाबा राहिलं, थोडंसं भात राहिला, चपाती राहिली, तर शिळं टाकून द्यायला माता भगिनी जरा जड जातं. मग त्याचं काय, मग थोडं फ्राय करणार, थोडंसं तेल बिल टाकून किंवा काय फोडणीचा भात करणार. आणि मग कसं असतं, मग ते नित्यप्रयोग चालूच राहतो. मग रात्रीचं केलं, सकाळी मग ते कसं असतं, पण सवयच लागते म्हणजे शिळं खायचं. जास्त प्रमाणात अंदाज येत नाही किंवा काय. तर शिळं पाक जे काय खाताय त्याचा तुम्हाला शरीराला वाईट परिणाम होत असतो. त्यामुळं सर्व माता भगिनींना, सर्व जणांना माझी एक आग्रहाची विनंती की तुम्ही शिळं जे काही पदार्थ असतात, शिळी चपाती म्हणा, शिळं भात म्हणा, तुम्ही खाऊ नका. त्याचा तुमच्या शरीराला अत्यंत दुर्गामी असा वाईट परिणाम होत असतो. तर हा तुम्ही ही गोष्ट टाळली पाहिजे. शिळं पाका खाऊ नका. जास्त तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ, उष्ण तीक्ष्ण पदार्थ खाताय, त्याचे तुम्हाला शरीराला वाईट परिणाम होत असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. शरीरात वाढलेलं उष्णता असेल, काय काय लोक बघा भरपूर नॉनव्हेज खातात किंवा आंबट, तेलकट, तिखट म्हणजे मसालेदार पदार्थ, स्पायसी पदार्थ बऱ्याच लोकांना खूप मोठ्या प्रमाणात आवडतात. चविष्ट पद्धतीने खातात, मिसळी खातात, उसळी खातात, बाहेरचं जर असं म्हणजे चवीचं पदार्थ जास्त प्रमाणात खातात, त्याचा तुम्हाला शरीराला त्रास होत असतो. आणि मग शरीरात कसं कडकी वाढते, शरीरात उष्णता वाढते, पित्त भडकतं, मग वेगवेगळे आजार त्या अनुषंगाने होत असतात. तर ती गोष्ट तुम्ही टाळली गेली पाहिजे. कडकी असेल तर बघा बऱ्याच लोकांना लघवीला तिडकी मारते. आता बघा थोडंसं उन्हाळा त्रास चाललेला आहे, म्हणजे उन्हाळ्याच्या झळा बसतात बघा, मग लघवीला गरम होतं, लघवीला जळजळ होतं, लघवीला तिडीक होते. त्याचा सुद्धा बऱ्याच लोकांना त्रास होत असतो. तर लघवीला तिडीक मारणे हा एक प्रकार होत असतो. बऱ्याचशा गोष्टी सांगतात. आता बघा थोडं गरम झालं की माणसं म्हणतात, बघा चला काहीतरी बाबा थंड पदार्थ पिऊ. थंड पदार्थ, तर थंड पदार्थ जे काही कृत्रिम पेय असतात, म्हणजे लिंबू सरबत हा आपला काही कृत्रिम पेय नाही, आपण घरी तयार करतो. आवळा सरबत, वाळा सरबत, ते शरीराला चांगले असतात. कोकमाचं सरबत बघा, आता कोकम सरबत खूप चांगलं असतं. कोकमा सरबताचे भरपूर असे फायदे आहेत. परंतु कृत्रिम पेय असतात बघा, प्रिझर्वेटिव्ह टाकून तयार केलेले, फ्रीजमधून काढतात आणि मग बाटल्या देतात लोकांना. लोकांना बरं वाटतं, पण त्याचा शरीराला वाईट परिणाम होत असतो. तर तुम्ही ते केलं तरी तुमच्या शरीरात कडकी वाढते, शरीरात उष्णता वाढते, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर आता या कडकीवरती, या वाढलेल्या त्रासावरती काय उपाययोजना आहेत का, त्याची उत्तर देतो. एक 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 करून सांगत असतो. तर तुम्हाला का बघा लघवीला तिडका मारते, लघवीला आता बघा ह्या दिवसामध्ये लघवीला तिडका मारते, गरम होते, जळजळतं थोडंसं लघवीला. तर काय करायचं, पाव चमचा धना पावडर अर्धा कप पाण्यामध्ये टाकायचं, गरम पाण्यामध्ये, आणि खडीसाखर टाकायची 1 चमचा, आणि जरा गार झालं की मग ते प्यायला द्यायचं. तिने लघवीला तिडका, लघवीला कडकी किंवा लघवीला जे काही उष्णते त्रास असतात ते त्रास कमी होतात, लघवी मोकळी होते. तर हा साधा उपाय करायचा. जेवणामध्ये तुम्ही तुपाचा वापर करा. जेवणामध्ये साजूक तुपाचा वापर तुम्ही अवश्य करून घ्यायचा. आणि तुपाचा वापर म्हणजे साधारण 2 चमचे तूप तरी पोटामध्ये गेलं पाहिजे. तुम्ही चपातीला लावा, डाळ भाताला लावा, तुम्हाला कशा पद्धतीने लावायचं लावा. म्हणजे खायच्या पद्धतीने वेगवेगळ्या, प्रत्येकाला कसं असतं नुसतं तूप पण खायला आवडतं. काही लोकांना डाळ भाताला आवडतं, काही चपातीला लावून आवडतं. तर वेगवेगळ्या पद्धतीने किमान 2 चमचे तूप तुमच्या पोटामध्ये गेलं पाहिजे, साजूक तूप, घरी तयार केलेलं तूप.
ही गोष्ट. मुठभर तुम्ही काळ्या मनुका खावा, मुठभर. एका मुठीमध्ये मावतील तेवढं काळ्या मनुका तुम्ही खावा. चहा प्यायला बंद करून टाका. चहाने बरेचसे त्रास होत असतात. तर चहा प्यायला बंद करून टाकायचं. माणसं म्हणतात बघा आम्हाला व्यायामाला काय वेळ नाही तेवढा, म्हणजे व्यायामशाळा. आता व्यायामशाळेमध्ये जाऊन व्यायाम केला पाहिजे असं काही नियम नाही. व्यायामशाळेमध्ये गेला म्हणजे भरपूर काय व्यायाम होत असं काय नाही. बसल्या बसल्या 10 सूर्यनमस्कार, किमान 10 सूर्यनमस्कार, किमान 10 बैठका प्रत्येकाने माराव्यात. माझं म्हणणं ऐकून घ्या. किमान 10 सूर्यनमस्कार, किमान 10 बैठका जर मारल्या तर आपलं शरीर चांगलं होतं. योगासन करा, कपालभाती करा, अनुलोम विलोम करा. त्याचा सुद्धा आपल्या शरीरातील वेगवेगळे विकार, आपल्या शरीरातील वेगवेगळे त्रास हे कमी व्हायला मदत असतं. तर उष्णता असेल बघा, बऱ्याच लोकांची ना आता म्हणजे कडकी असेल, ज्यांना कडकी असेल त्यांना कसं होतं की हातापायाची आग भरपूर मोठ्या प्रमाणात होते. हातापायाची आग होते, हातापायाला जळजळ होते, मस्तक जरा उष्णता असतं आणि ती शरीर पण जरा गरम होतं. मग अशा वेळेला काय करायचं? तुम्हाला साधा सोपा उपाय सांगतो. बाजारामध्ये शतधौत तूप नावाचं औषध मिळतं. शतधौत 100 वेळा धुतलेलं तूप. ते शतधौत तूप घ्या. काशाचं भांड, काशाचं भांड मिळतं. शतधौत तूप थोडं घ्यायचं, काशाच्या भांड्याला वरून लावायचं. तळपायाला थोडीशी मालिश करायची, तळ हाताला मालिश करायची, कानशिलाला मालिश करायची, कपाळाला मालिश करायची. गार वाटतं, थंड वाटतं, एकदम मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. हा साधा सोपा उपाय अवश्य करून घ्या. शतधौत घृताची मालिश करायची काशाच्या भांड्यानं. तर तरी सुद्धा छान पद्धतीने आरामात असतो. साधा सोपा उपाय मी बऱ्याच लोकांना सांगत असतो. शरीरात कळकी असेल, शरीरात उष्णता असेल तर आंघोळीच्या अगोदर चंदन बला लाक्षादी तेल बाजारामध्ये मिळेल तुम्हाला. चंदन बला लाक्षादी तेल. माणसं मग कमेंट करतात बाबा काय नक्की काय आहे. तर परत ऐकून घ्या, चंदन बला लाक्षादी तेल. तर हे चंद्रमाला लाक्षादी तेल आंघोळीच्या अगोदर सर्वांगाला लावायचं आणि नंतर मग आपली आंघोळ करायची. त्याने सुद्धा तुम्हाला छान पद्धतीने आराम पडत असतो. चंद्रमाला लाक्षादी तेलाचे खूप सारे फायदे आहेत. काय काय फायदे एके दिवशी नक्की सांगेल. तर हे तेल तुम्ही आंघोळीच्या अगोदर लावा. नंतर आंघोळीच्या अगोदर अर्धा तास लावायचं. त्याने सुद्धा शरीरातील बरेचसे वेगवेगळे विकार, वाताचे विकार, उष्णतेचे विकार कमी होत असतात. हा साधा सोपा उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे. जुना तांदूळ सेवन करा. आहारामध्ये जुना तांदूळ पाहिजे. पूर्वीच्या काळी, आताच्या बघा माणसं म्हणतात आम्हाला तांदूळ सुद्धा पचत नाही, तांदूळ खाल्लं तरी असं पोटात गॅस पकडतो. पूर्वीच्या काळी कणगी असायच्या, कणगी. तुम्ही कोकण भागामध्ये जर आलात तर कणगी असायच्या प्रत्येकाच्या घर असायचं, घराच्या पुढे अंगण असायचं आणि अंगणामध्ये कणग्या भरलेल्या असायच्या. आजही मला आठवतं, आजही काही खेडेगावामध्ये असं दिसतं चित्र आणि चित्र बघितलं की बरं वाटतं. त्या कणग्यामध्ये भात साचवला जायचा आणि तो भात नंतर मग 6 किंवा 8 महिन्याने किंवा 8-9 महिन्यांनी, 10 महिन्यांनी काढला जायचा. म्हणजे जुना भात तुम्ही आहारामध्ये सेवन करावा. त्या जुना भात खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे काही म्हणजे पचनं, नवीन भात पचायला जड असतो, जुना भात पचायला हलका असतो. आणि तुम्ही टोपशीमध्ये भात करा. टोपशीमध्ये, कुकरमध्ये. आता कसं असतं, कुकरमध्ये भात आपण काय म्हणतो, लवकर भात होईल, लवकर भात होऊन जाईल, पटकन होऊन जाईल. पण कुकरमध्ये भात हा गिजगा भात होतो, गिजगा. आणि हा गिजगा भात पचायला जड असतो. तुम्ही टोपशीत भात करा, थोडी पेज, उकळवलेली पेज टाकून द्या आणि मग ती भात बघा हलका हलका भात होतो, ती पचायला हलका होतो. ज्वारीची भाकरी खावा. दुधी भोपळ्याची भाजी सुद्धा छान पद्धतीने काम करत असते. दुधी भोपळ्याची भाजी, पडवळाची भाजी, कारल्याची भाजी शरीरातील उष्णता कमी करतात, शरीरातील कडकी कमी करतात. भरपूर उपाय सांगता येतात उष्णतेवरती, कडकीवरती. तर हे साधे साधे सोपे सोपे उपाय मी सांगत असतो. बऱ्याचशा लोकांना त्याचा फायदा होतो. सात्विक आहार तुम्ही घेतला पाहिजे. तुम्ही चहाऐवजी दररोज सकाळी 5 ते 6 तुळशीची पानं जर चावून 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 खाल्ली तरी वेगवेगळे त्रास, वेगवेगळी लक्षणं तुमची कमी होत असतात. अशी माहिती मी सांगत असतो. या माहितीचा बरेच लोक चांगल्या पद्धतीने फायदा घेत आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमच्या काही कमेंट असतील, कमेंट बॉक्समध्ये अवश्य टाका. तुमच्या कमेंटला चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू. भेटूया पुढच्या वेळेच्या वेळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद माऊली.